शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धन शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोऽस्तु ते दिव्या दिव्या रे दीपत्कार कानि दिव्यालापाहुन् नमस्कार तिराचे तेल कापसाची वार दिवा ते देवा पाशी उजेड पडे विष्णु पाशी माझा नमस्कार सर्व देव देवतान पाशी ये ग लक्ष्मी बैस बाजे माझ घर तुला साजे घरातली इडा पिडा बाहेर जाऊ दे बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे